नमस्कार, मी समीर माचवे. आय एम अ वेल्थ कोच अँड अ फायनान्शियल मेंटॉर. खूप दिवसांपासून माझे मित्र, माझे क्लायंट्स यांच्याकडनं सातत्याने हा आग्रह होत होता की मी मराठीमध्ये काही व्हिडिओ बनवावे, म्हणून मग त्या आग्रहाचा मान राखून मराठीमध्ये व्हिडिओ बनवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. सो आता इंग्लिश आणि मराठी असे दोन्ही प्रकारचे व्हिडिओज मी बनवणार आहे. राईट. या व्हिडिओज मध्ये प्रामुख्याने आपण आपल्या आर्थिक आयुष्याशी निगडित अनेक गोष्टींवर चर्चा करणार आहोत. राईट. सो फिंदास या आमच्या इन्व्हेस्टमेंट फर्म मध्ये आमचा जो उद्देश आहे किंवा माझ्या आयुष्याचाच उद्देश मी म्हणेन तो आहे की लोकांना आर्थिक समृद्धीकडे घेऊन जाणे, जेणेकरून त्यांना ते आयुष्य जगता येईल जे त्यांना ऍक्च्युली जगायचे, जे त्यांना जगणं अपेक्षित आहे. राईट. सो ह्या मिशनवरती आम्ही फिंदासची सगळी टीम काम करत असतो सातत्याने, आणि याच मिशनचा एक भाग म्हणून हे व्हिडिओज मी बनवतो आहे. राईट. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्वाची गोष्ट बघणार आहोत, आणि हा व्हिडिओ प्रामुख्याने मी यंग लोकांसाठी बनवत आहे. तरुण जे लोक आहेत ज्यांचं वय 30 वर्ष किंवा त्याच्याहून कमी आहे, अशा लोकांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. जर तुमचं वय 30 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ बघावा, आणि मग अशा सगळ्या लोकांना ज्यांना तुम्ही ओळखता ज्यांचं वय 25-30 आहे, अशा लोकांची हा व्हिडिओ शेअर करा. कारण हा एक व्हिडिओ त्यांचं आर्थिक आयुष्य बदलण्यासाठी खूप मोठी मदत करू शकतो. राईट. सो आज आपण चर्चा करणार आहोत रिटायरमेंट प्लॅनिंग कधी करावं या विषयावर. अनेकदा याच्याबद्दल वेगवेगळे युक्तिवाद आहेत की रिटायरमेंट प्लॅनिंग कधी करावं. त्याचं उत्तर देण्याआधी मी आता माझ्या 22 वर्षाच्या अनुभवावरून हे सांगतो की रिटायरमेंट प्लॅनिंग लोक कधी करतात. इन रियालिटी ऑन द कोर्ट लाईफ मध्ये लोक रिटायरमेंट प्लॅनिंग कधी करतात, तर ते साधारण 40 मध्ये रिटायरमेंटचा विचार करायला सुरुवात करतात. राईट. पण 40 मध्ये रिटायरमेंट प्लॅनिंग करणं म्हणजे रिटायरमेंट प्लॅनिंग खूप उशिरा करणं असं माझं मत आहे. अनेक लोक तर 45 वर्षाचे झाल्यानंतर रिटायरमेंटचा सिरियसली विचार करायला लागतात. बरोबर. आता मी जसं सुरुवातीला सांगितलं की 25 किंवा 30 वयोगटातील लोकांसाठी हा व्हिडिओ आहे, तर त्यांनी रिटायरमेंट प्लॅनिंग कधी केलं पाहिजे, तर आत्ता केलं पाहिजे. त्याचं कारण म्हणजे या पिढीमध्ये काही विशेष प्रॉब्लेम आहेत, काही विशिष्ट प्रॉब्लेम आहेत रिटायरमेंटच्या संदर्भात, जे कदाचित माझ्या पिढीमध्ये किंवा त्याच्या आधीच्या पिढीमध्ये हे प्रॉब्लेम नव्हते. पहिला प्रॉब्लेम काय आहे, तर ह्या पिढीला जे यंग लोक आहेत त्यांना कदाचित वयाच्या 60व्या वर्षापर्यंत नोकरीवर ठेवलं जाईल याची काही शाश्वती नाहीये, जर ते नोकरी करत असतील. राईट. सो इतका मोठा कालावधी काम करण्याचा त्यांना मिळेलच, आणि फॉर देम वयाच्या 60व्या वर्षी रिटायरमेंट असेल याची काही शाश्वती नाही. कदाचित त्यांना आधीच नोकरी गमवायला लागेल, एस्पेशली जे लोक अशा सेक्टर्स मध्ये काम करतात, IT वगैरे, ज्याच्यात प्रगती खूप हाय स्पीड मध्ये होतीये. त्या ठिकाणी ह्या लोकांना कदाचित 60व्या वर्षापर्यंत काम करायची संधीच मिळणार नाही. याचा अर्थ काय होतो की तुमची पैसे कमवण्याची वर्ष कमी झाली. हा प्रॉब्लेम नंबर 1 आहे. प्रॉब्लेम नंबर 2, ह्या पिढीतले लोक जास्त जगण्याची शक्यता आहे, कारण मेडिकल सायन्स मध्ये सातत्याने इम्प्रूव्हमेंट होतीये, आणि बऱ्याच वेळा असं दिसतं की आज जर लाईफ एक्सपेक्टन्सी आपण अराउंड 75-80 धरली, तर ही पुढच्या 20, 25, 30 वर्षामध्ये अजून 5-6 वर्षांनी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या पिढीतले लोक जे आहेत ज्यांचं वय आता 25-30 मध्ये आहे, हे लोक जास्त जगणार आहेत. हा दुसरा प्रॉब्लेम. आता पहिला आणि दुसऱ्या प्रॉब्लेमचा परिणाम बघा काय झाला. पहिले, आपली कमवण्याची वर्ष कमी होत आहेत, आणि दुसरी जगण्याची वर्ष जास्त होत आहेत, म्हणजे खर्च करण्याची वर्ष वाढली. सो दॅट इज डबल प्रॉब्लेम. तिसरा प्रॉब्लेम या पिढीसाठी असा आहे की ह्या पिढीमध्ये जे यांची नेक्स्ट जनरेशन असेल, जी मुलं असतील, ही ह्या पिढीची काळजी घेतील म्हातारपणी याची काही शाश्वती नाही. सातत्याने न्यूक्लिअर फॅमिलीज तयार होत चालल्या, छोट्या छोट्या फॅमिलीज होत आहेत. पूर्वी जॉईंट फॅमिली होतात, आता जवळपास जॉईंट फॅमिली ही संकल्पना नामशेष झालेली आहे. काही दिवसांनी, काही वर्षांनी, मे बी 20 वर्षांनी नवरा बायको एकत्र राहिले तर त्याला कदाचित जॉईंट फॅमिली म्हणतील.
राईट. सो ही खूप दाट शक्यता आहे की म्हातारपणी मुलांचा सपोर्ट नसेल, आर्थिकदृष्ट्याही नसेल आणि फिजिकली पण मुलं कदाचित त्यांच्याबरोबर राहत नसतील, कुठेतरी दुसरीकडे गेलेली असतील. सो हे 3 प्रॉब्लेम बघता जे लोक आता 25-30 वर्षाचे आहेत, नुकतेच कमवायला लागले आहेत, त्या लोकांनी आत्तापासूनच रिटायरमेंट प्लॅनिंगचा विचार करणं, सिरियस विचार करणं फार आवश्यक आहे. आता आपण काही कॅल्क्युलेशन्स बघणार आहोत, काही उदाहरण, जस्ट टू गिव्ह यू अ फ्लेवर की नक्की रिटायरमेंट प्लॅनिंग मध्ये काय होईल, कसे पैसे जनरेट होणार आहेत, किती पैसा लागणार आहे, या सगळ्याचा विचार करा. आता ह्या एज मध्ये लोक रिटायरमेंट प्लॅनिंग करत नाही. त्याची 2-3 कारण आहेत. पहिली गोष्ट, यांची मानसिकता अशी आहे की आत्तापासून रिटायरमेंट प्लॅनिंगची काय गरज आहे, आत्ताशी तर आमची पार्टी सुरू झाली, अभी तो पार्टी शुरू हुई है, तो अभी से कहां रिटायरमेंट लेके बैठे. ही एक मानसिकता आहे, हॅपी गो लकी ऍटिट्यूड आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्या पिढीला हे माहितीच नाहीये की त्यांचा जेव्हा इन्कम थांबेल वयाच्या 50व्या 60व्या वर्षी, व्हॉट एव्हर, इफ वी कन्सिडर स्टँडर्ड रिटायरमेंट एज आपण 60 धरूयात तुर्तास या उदाहरणासाठी, ह्या पिढीला थोडी पण कल्पना नाहीये की 60व्या वर्षी इन्कम संपल्यानंतर त्यांचा एकतर घर खर्च किती असेल, ह्याची सूक्ष्मही कल्पना त्यांना नाही. तो घर खर्च भागण्यासाठी त्यांना आतापासून काय करायला लागेल याच्यावर थोडा सुद्धा विचार या पिढीतले लोक, 1% लोक सुद्धा करत नाही. दॅट इज व्हेरी व्हेरी अनफॉर्च्युनेट. आत्ता रिटायरमेंट करण्याचे काही फायदे आहेत, ते मी कॅल्क्युलेशन्स मधून तुम्हाला समजावून देण्याचा प्रयत्न करतो. आणि मग हा व्हिडिओ अशा लोकांशी शेअर करा. तुम्ही 25-30 मध्ये असेल तर उत्तम, त्याचा सिरियसली विचार करा. तुम्ही हायर एज मध्ये असाल तर तुमच्या ओळखीमधल्या, नातेवाईकांमधल्या अशा लोकांशी हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, कारण ह्या व्हिडिओने तुमचा आयुष्य बदलू शकतो. हा व्हिडिओ आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण असे अनेक व्हिडिओ फ्युचरमध्ये घेऊन येण्यासाठी तुमच्या सबस्क्रिप्शन मधनं मला ती एनर्जी मिळणार आहे. राईट. सो आपण कॅल्क्युलेशन्स बघूयात आता. सो इथे मी काही कॅल्क्युलेटर बनवलेलं आहे आणि इथे मी कन्सिडर केलेलं आहे की आत्ता एका व्यक्तीचं एज 30 आहे आणि त्या व्यक्तीनी जर आपण स्टँडर्ड एज 60 धरलं, रिटायरमेंट एज इज कन्सिडर्ड एज 60, तर आत्तापासून 30 वर्ष त्या माणसाला, त्या व्यक्तीला रिटायर होण्यासाठी आहे. आपण असं गृहीत धरलं या उदाहरणामध्ये की 5,000 रुपये महिना जर या व्यक्तीने गुंतवणूक केली, जी मला असं वाटतं की साधारण मध्यमवर्गीय लोकांना ही गुंतवणूक करणं शक्य आहे. 5,000 रुपये महिना जर त्यांनी गुंतवायला सुरुवात केली आणि त्याच्यावर त्यांना 11% चक्रवाढ व्याज मिळालं. आता 11% चक्रवाढ व्याज कुठे मिळेल हा या व्हिडिओचा विषय नाही, पण माझ्याकडे निश्चित मिळेल, एवढं मी इथे सांगू शकतो. आणि हे व्याज मिळवणं खूप अवघड पण नाही, हे पण मी इथे सांगू शकतो. राईट. सो आपण कन्सिडर करू 11% चक्रवाढ व्याजाने पैसे वाढले. 30 वर्षामध्ये जे चक्रवाढ व्याजाने वाढणार आहे तर साधारण 1.4 crores, 1,40,40,00,000 रुपये जनरेट होतील. आता या क्षणी मला हे माहित नाही की एखाद्या व्यक्तीला ही अमाऊंट पुरेशी आहे का नाही, ती व्यक्ती सापेक्ष आहे. पण इथे आपण कन्सिडर केलं की ही जी व्यक्ती आहे याची लाईफस्टाईल अशी आहे की 1.4 crores इज इनफ कॅपिटल फॉर हिम टू रिटायर. राईट. आता मी मगाशी जसं सांगितलं की एखाद्या व्यक्तीने ही जर गोष्ट 25व्या वर्षी चालू केली तर त्याला 2.5 crores मिळणार. आपण कन्सिडर करू 30व्या वर्षी, कारण तोपर्यंत नोकरी लागलेली आहे, पैसे मिळण्याची कॅपॅसिटी आहे आणि चांगला पगारही त्या व्यक्तीला मिळतोय असं आपण कन्सिडर केलं. बरोबर. सो आपली गरज ठरली की आपल्याला 1.4 crores जमा करायचे बाय द टाइम दिस पर्सन रिटायर्स. आता मी जसं सांगितलं की लोक वयाच्या 30व्या वर्षी अजिबात रिटायरमेंटचं प्लॅनिंग करत नाही. सॉरी, ते उशिरा करतात. राईट. आता उशिरा केल्याचा परिणाम काय होतो ते आपण बघूयात. मी जरा पाणी पितो, जरा कशाला कोरड पडते, सॉरी. ओके. सो आता एखाद्या व्यक्तीने जर 30च्या ऐवजी 35व्या वर्षी त्याला जाग आली आणि त्यांनी गुंतवणुकीला सुरुवात केली, गुंतवणुकीची अमाऊंट आपण सेम ठेवतोय
सॉरी 25 वर्ष आहेत, 25 वर्षात 1.4 करोडच्या ऐवजी त्याला जवळपास 79 लाखच मिळणार आहे. पहिली गोष्ट, बरोबर. पण आपल्याला मिळवायचे 1.4 करोड. याचाच अर्थ खाली मी इथे कॅल्क्युलेशन केलेलं आहे की 25 वर्षात जर 1.4 करोड करायचे असतील तर 5,000 भागणार नाही, तिथे साधारण 9,000 रुपये महिन्याला गुंतवायला लागतील, तरच सेम 1.4 करोड होतील. म्हणजे जर तुम्ही 5 वर्ष उशीर केला रिटायरमेंट प्लॅनिंगला तर जवळपास तुमचं 50 लाख रुपयाचं नुकसान होते. हे लक्षात येत आहे का बघा, राईट. सो इथे 30 टाकलं तर इथे 1.4 आहे आणि इथे 35 केलं की इथे 79 किंवा 80 आहे, राईट. सो 60 लॅक्सचा लॉस आहे ऑलमोस्ट. फर्स्ट थिंग, उशीर केल्यामुळे, 5 वर्ष उशीर केल्यामुळे, प्लस उशीर झाला हे कळलं पण ती अमाऊंट पाहिजे असेल 1.4 ची तर 9,000 रुपये महिना करा. परवडतं का बघा. आता 35 मध्ये पण 5-10% लोक असतात जे रिटायरमेंटचा विचार करतात कॉन्शियसली. मॅक्सिमम लोक जागे होतात 40 मध्ये. आय वुड से 100 पैकी 50% लोक हे वयाच्या 40व्या वर्षी जागे होतात आणि रिटायरमेंटचा विचार करायला लागतात. कारण तोपर्यंत त्यांना असं दिसतंय की आपल्याकडे फार पैसा उरत नाहीये, बरेच खर्च वाढलेले आहेत, EMIs आहेत आणि बऱ्याच वेळा त्यांना ते झेपेन असं होतं. सो त्याच्यामुळे ते 40 मध्ये सुरू करणारा वर्ग जास्त आहे. आता इमॅजिन करा 10 वर्ष उशीर झालेला आहे, मी सांगतोय 30 मध्ये करा. या व्यक्तीने 40व्या वर्षी चालू केलं, 5,000 रुपये गुंतवले तर फक्त त्याला 43 लाख रुपये मिळतील. म्हणजे आता किती लाखाचं नुकसान झालं? 1 कोटीचं जवळपास, राईट, जस्ट बाय डिलेइंग बाय 10 इयर्स. आणि या व्यक्तीला जर 1.4 करोड हवे असतील आता, तर आता 5,000 रुपयांनी काय होणार नाही, 16,000 रुपये म्हणजे तिप्पट पैशापेक्षा जास्त मंथली गुंतवणूक लागणार आहे, राईट. आणि साधारण 30-35% लोक 45 ला जागे होतात. नाऊ यू कॅन इमॅजिन 45 ला जागा झालेल्या माणसाला फक्त 5,000 रुपयाच्या गुंतवणुकीतनं 22-23 लाख रुपये मिळणार आहे. त्याच्यात त्याची रिटायरमेंट होणार नाही. आणि त्याला जर 45व्या वर्षी जाग आली आणि त्याला 1.4 करोड हवे असतील तर ही विल नीड ऑलमोस्ट 31,000 रुपीज पर मंथ. नाऊ यू सी द इम्पॅक्ट की उशीर केल्याचा आर्थिक इम्पॅक्ट इतका मोठा आहे की एक तर तुम्हाला जास्त पैसे लागतील किंवा तुम्हाला काटकसर करून पुढचं आयुष्य जगावं लागेल जर त्यात जास्त पैसे टाकण्याची तुमची तयारी नसेल. आणि माझा अनुभव हे सांगतो, मी जवळपास 2,000 लोकांचं आर्थिक आयुष्य जवळून बघितलेलं आहे आणि मला माझा अनुभव असा सांगतो की मॅक्सिमम लोक जास्त गुंतवणूक करण्यात उदासीन असतात. त्यांना गुंतवणूक करायची नसते. माहिती सगळ्यांना आहे की गुंतवणूक केली पाहिजे, याच्याबद्दल काही दुमत नाहीये, प्रत्येक माणसाला हे माहिती आहे की गुंतवणूक केली पाहिजे. पण गुंतवणूक करणं याला प्राधान्य दिलं पाहिजे हे फार कमी लोकांना कळतं. मोस्ट पीपल डोंट गिव्ह फर्स्ट प्रायोरिटी टू इन्व्हेस्टिंग. अनेक कामं जी आपण करतो त्याच्यापैकी एक काम गुंतवणूक करणं असं त्याच्याकडे बघण्याचा समाजामध्ये दृष्टिकोन आहे आणि तोच घातक आहे. म्हणून जर तुम्हाला चांगलं रिटायर्ड आयुष्य हवं असेल, भरपूर पैसे हवे असतील तर रिटायरमेंटचं प्लॅनिंग आधी करा, लवकर करा. जितक्या कमी वयात तुम्ही हे कराल तितका तुम्हाला फायदा होईल. मी माझ्या रिटायरमेंटची स्वतःचा अनुभव मी आता सांगतोय. मी माझ्या रिटायरमेंट बद्दल सिरियस झालो माझ्या वयाच्या 32व्या वर्षी. मला पण उशीर झाला होता, मात्र मी माझ्या मुलीची रिटायरमेंट तिच्या वयाच्या 20व्या वर्षी चालू केली, किंबहुना त्याच्या 1-2 वर्ष आधी पण. हा सगळ्यात मोठा गोल आहे, अत्यंत महत्वाचा गोल आहे. रिटायरमेंट में मोटा पैसा लगता है. This is one of the goals. We will be speaking about the remaining goals sometime in future in some other video. पण सगळ्यांना कॉमन असा हा गोल आहे रिटायरमेंटचा, कारण रिटायरमेंट कोणालाही टळत नाही. मग रिटायरमेंटचं प्लॅनिंग तुम्ही लवकर करा. हा व्हिडिओ शेअर करा. जे यंग लोक आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, ज्यांना तुम्ही ओळखता, तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी, त्यांच्याशी हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि त्यांना ही गुंतवणूक करायला भाग पाडा, राईट. तरच त्यांचं आर्थिक आयुष्य सुधरेल, तरच रिटायरमेंट नंतर ते चांगलं आयुष्य जगू शकतील. नाहीतर आज जे समाजामध्ये होतं
की लोक रिटायर झाले की त्यांचा जगण्याचा स्तर खालावतो. जेव्हा ते यंग असतात ते पटकन मोबाईलवरनं ओला ऍप मधनं टॅक्सीने फिरतात आणि रिटायर झाले की 50% सिनियर सिटीजनला डिस्काउंट मिळतं म्हणून एसटीच्या रांगेत तिथं गर्दी जास्त दिसते. का? कारण आधी गुंतवणूक केल्याने रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायला उशीर केला, त्याचा हा परिणाम आहे. जर तुम्हाला तुमची क्वालिटी ऑफ लाईफ मेंटेन करायची असेल, सातत्याने सेम क्वालिटी ऑफ लाईफ किंवा थोडी थोडी वाढवतही जायची असेल, तर या गोष्टीचा विचार करा आणि रिटायरमेंट वेळेत प्लॅन करा. जर तुम्हाला या व्हिडिओमधनं काही व्हॅल्यू मिळाली असेल, जर तुम्ही याच्यावर विचार करत असाल, तर या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, अधिक तुमच्या रिटायरमेंट बद्दल काही कॅल्क्युलेशन जर करून हवे असतील तर ते कॉमेंट मध्ये टाका. मला तुम्हाला मदत करायला निश्चितच आवडेल. आणि ह्याच ठिकाणी हा संदेश देऊन की रिटायरमेंटचं प्लॅनिंग लवकर करा, मी हा व्हिडिओ संपवतो. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक आर्थिक दृष्ट्या महत्वाचा विषय घेऊन. तोपर्यंत हॅव अ अबंडंट लाईफ. बाय बाय. टेक केअर.